आज सामाजिक दिसता की आमच्या प्राथमिक देवस्थानाचे जे मुख्य कार्यक्रम जातात तितूंतलो जत्रोत्सव एक मोठो कार्यक्रम आणि तो आज रविवार दिनांक 22 डिसेंबर ह्याचा संपन्न जात आसा। आणि हो कार्यक्रम आम्ही जे आमचे सकाळपासून देवीचे अभिषेक पूजा जाता जे आपण संप्रार्थना कार्यक्रम असता। दुपारी आमच्याकडे सकाळपासून आमच्याकडे कार्यक्रम जाता तितून सकाळी देवीची अभिषेक जाता पूजा जाता नंतर ज्या आपण संप्रार्थना कार्यक्रम असता आणि दनपारा भाविकांक महाप्रसाद असता। हो कार्यक्रम अशा तरेन चालता आणि रात्री सकाळपासूनच सुवासिनी जे देवीची ओटी आहात ती ओटी भरतात। हो कार्यक्रम आता चालू असा। रात्री देवीची पालखी जाता आणि पालखीनंतर नायक मोठी मार्फत दशावतारी नाटक जाता आणि सकाळी गवळण जाल्यार हो कार्यक्रमाची सांगता जाता। हो कार्यक्रम तो पारंपरिक चालू असा। ह्या वर्षी एक नवीन असं उपक्रम जे संपूर्ण गोव्यात देशातच एक नवीन अशी हिंदू धर्माबद्दल जागृती चालू असा आणि तिचो सहभाग म्हणून आमचे ग्रामस्थ देवस्थान कमिटी यांच्यानी त्या उपक्रमात सहभागी जावन आम्ही ह्या वर्सा हे आमच्या जत्रोत्सवात जो एक आमकां हिंदू धर्माक बाधक असो उपक्रम राबवलो जाता मुस्लिम लोकांकडून याबद्दल आम्ही जागृती केली आणि या जत्रोत्सवात मुसलमान जे जिहादी अशा प्रकारचे कार्यक्रम हे करतात आमच्या विरुद्ध तांकां दुकानां लावपाक बंदी केल्ली आसा। जे प्रमाणे फातर्पेच्या देवस्थानान निर्णय घेतलो तोच निर्णयाक आम्ही बरोबर घेवन त्याच्यानुसार आम्ही हो कार्यक्रम निर्णय घेतलो आसा आणि आमच्या ह्या कार्यक्रमात जी फेरी भरली तेतून त्या लोकांक आम्ही दुकानांक बंदी केल्ली आसा। माझी एक सगळ्या भाविकांक विनंती आसा सकाळपासून भाविकांची गर्दी चालू आसा बरो प्रतिसाद आहा तरी जे भाविक उपस्थित आसात तेंच्यांनी ह्या कार्यक्रमाक आमकां सहकार्य करचा आणि अशाच तरेन ह्या जत्रोत्सवाक उपस्थित रावन देवीच्या दर्शनाचा लाभ घेवचो अशी मी ग्रामस्थांतर्फे आणि देवस्थान कमिटीतर्फे विनंती करतो।